कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी व स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलच्या वतीने आयोजित मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला। यावेळी कुमासाप जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के, मालवणी कवी दादा मडकईकर, स्टेपिंग स्टोन संचालक ॲडव्होकेट दुजुल पाटणकर आदी उपस्थित होते। सोनेरी हे तुतारे घरट्याच्या दारापाशी, सोनेरी हे तुतारे घरट्याच्या दारापाशी, डोळ्यावर झोप कशी अजूनही अजूनही। बांधून
झोपडीजवळ झाड, झाडावर पक्षी. झोपडीजवळ झाड, झाडावर पक्षी. पक्ष्यांच्या पंखावर छान छान नक्षी. असा गोड झाडाला टाकला, वाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बारूद घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो असे मस्त. कुणाचंही असो प्रेम त्यात नसतो काही नाही. कुणाचंही असो प्रेम त्यात नसतो काही नाही. फुलासारखं कोमल सुंदर आहे कुरूप वेडे पिल्लू तयात रे. पिल्लात दुःख बारी गोडे रडे स्वतःशी. भावंडांना विचारी सांगेल ते कुणासी. जे ते त्यासी सुंदर बाबा, शेताला झाडाला फळाला फुलाला नवीन बहार फिरू. छोटेसे बहीण भाऊ, मोकळ्या आभाळी जाऊ. आयुष्याला भेटला नाही चैन करावे स्वप्नाने. असे दांडीच्या चर्ची मार्ग प्यायला नेती सशर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. असू असावे ओठावरती काळीज काळे कावे. जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतून. डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल जुबान तरी वाट चालतो. अदथळ्यांना घेऊन अडवणे पावलांना पसंत नाही. धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय सर कुशल काटे याला प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करतील. त्यानंतर कुमारी गिरिजा सभा. एक तुतारी व्यामजाने फुंकूनी जीवली स्वप्नाने. वेदूने टाकेल सारे अग्ने दीर्घ तिच्या किंकाळीने. अशी तुतारी व्यामज लागली जुने जाऊ द्या मरणालाने. जाऊ किंवा पुरुणी टाका सडकणे का ठाई टाका. सावध ऐका पुढल्या हाता भांडस मला खांदा मिळूनी. एक तुतारी व्यामजाने प्राप्त काल हा विशाल भूमी. सुंदर लेखी तयात कोला इजनाने त्यावरती बसुनीच्या मानवीचा वेला. विक्रम काही करा चला तर हल्ला करण्या ह्या गंधावर ह्या गंधावर. शुरांग या करा करावे साथीच्या दृष्टीचा धरावे. नीतीची ग्वाही गडे ही कविता म्हणून दाखवणार आहे. आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. वरती खाली मोद भरे वायू सारखे मोद फुले. नवान वदला विशाल फुलला स्मरण जागता. गतसालाचे स्मरण जागता. दाटून येते मनामध्ये भय. पान हे नवे येत तरी का. असेल काही प्रसन्न आशय अखंड पण पूजे वाचून जग चालायचे नाही. फुलांनी हे आनंदाने मान्य केले. पण जसा जसा एक एक ओबड धोबड दगड नाजूक फुलांवर पडू लागला तसा त्या फुलांचा चोळमोळ आमचे गुरुजी शिक्षण देते. हे प्रेम करायला किती भवती पाहून. हातात घालून हात त्याच्या रावर. येथे बिंदू प्रेमाचे गार धडे. प्रसाद म्हणून भांड्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पात्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कापाडणीला घेऊन संगेच आता रडतो आहे. कापाडणीला येऊन सांगितले तिला गड्या गड्या. धोका किल्ला गेला जसा वल्लवले नाकवा अशीच औषध भेटून जा. असे नवीन ही अतिशय प्रसिद्ध चित्रपट गीते आहे. रेशमाच्या रेखाने ही चाल तुडू तुडू मी डोलकर आणि अने ऐतिहासिक पौराणिक पात्रांचे मानवी दृष्टिकोनातून विश्लेषण करण्यासाठी ओळखले जातात. त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या मृत्युंजय, छावा, युगंधर, कवळसे, मोरावळा ह्या होत. त्यांना युगंधर या
ययाती देवी आणि बीज म्हणाली धरतीला यासारखे नाटके लिहिली. कादंबरी लेखनामध्ये वैष्णव, जान्हवी यासारखे लेखन केले. कुसुमाग्रज हे एक महान कवी व लेखक होते. त्यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 रोजी नाशिक येथे झाला. त्यांचे बालपण साधे होते, पण लहानपणापासून त्यांना लेखनाची आणि वाचण्याची आवड होती. नमस्कार, माझे नाव उगम सुरेखा नेर्लेकर आहे. मी 5वीत शिकतो. आज मी आपल्याला कोकणातील काही साहित्यिकांची नावे सांगणार आहे. कोकणात अनेक नामवंत साहित्यिक इतिहास आले, ज्यांनी मराठी साहित्यात मोठे योगदान दिले आहे, जसे की गंगाधर गाडगीळ. महाराष्ट्राच्या राज्यभाषेची कीर्ती जाणूया, मराठी आपल्या मुखात परत आणूया. नमस्कार माझ्या मित्र मैत्रिणींनो, प्रमुख पाहुण्यांनो. माझा विषय आहे मराठी संवर्धन. आजच्या काळात मराठी कोणीच बोलत नाही. प्रत्येक माणूस हिंदी, इंग्रजी अख्ख्या महाराष्ट्रात पण वापरतात. प्रभू तेंडुलकर. मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून मी स्वरचित कविता वाचून दाखवणार आहे. पहिली कविता आहे पाणी. जल म्हणजे जीवन, खरे मौल्यवान रत्न. सावंत आहे. मी आता 2री मध्ये आहे. मी आज संत मुक्ताबाई बनली आहे. संत मुक्ताबाई या संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव यांच्या धाकट्या बहीण होत्या. मराठी ही आपली मातृभाषा आहे. आपल्याला तिचा अभिमान आहे. मराठी भाषेला समृद्ध करणारे अनेक संत, कवी आणि आज या कार्यक्रमांतर्गत छोट्या छोट्या 1ली पासून 7वी पर्यंतच्या मुलांनी सकाळच्या ग्रंथदिंडीपासून स्वलिखित कविता म्हणा, छोटे छोटे लेख, कथा यांचं प्रदर्शन सुद्धा मांडलं होतं. आणि या व्यासपीठावर येऊन जे लहान मुलांनी सादरीकरण केलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आमचा उद्देश हा होता की इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मराठी भाषा मुलांमध्ये रुजवायची, त्याची आवड मुलांमध्ये निर्माण करायची आणि त्यातून भविष्यात भले मुलं इंग्रजी शिकली तरी त्यांच्यात मराठीची आवड निर्माण झाल्याने त्यांच्यातूनही मराठी साहित्यिक निर्माण व्हावे अशी आमची इच्छा आहे. आणि या इच्छेखातीर हा ग्लोबल स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलमध्ये कार्यक्रम घेण्याचं ठरलं. आणि बऱ्याच अंशी आज सकाळच्या ग्रंथदिंडीत ज्या प्रकारे मुलांनी सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक अशी पात्रे वेशभूषा करून या ठिकाणी सहभाग नोंदवला तो खरोखरच कौतुकास्पद होता. मराठी ही आपली भाषा आहे आणि मातृभाषा आहे. आपण आपल्या आईला जेवढ्या प्रेमाने वागवतो, आईशी ज्या प्रेमाने बोलतो, त्याच प्रेमाने आपण आपल्या भाषेविषयी बोललं पाहिजे. आज मुंबई सारख्या मोठ्या शहरात जाताना रेल्वेत आपण बसल्यानंतर काही शब्द कानावर येतात. अरे भाई आगे बढो. मराठी गेलो कुठं, पुढे चला पण म्हणतच नाही. पुढे चालायचं खूप काही सांगून जाता येतं, पण भाई आगे बढो. आपल्याच देशात आपली मराठी भाषा हरवलेली आहे की काय? अनेक ठिकाणी मराठी भाषा बोलताना लोक का हात आखडत घेतात हे मला समजत नाही. आज परराष्ट्रामध्ये मी खास उल्लेख करतो मॉरिशस देशाचा.
त्या मॉरिशस देशामध्ये मराठी भाषा वृद्धिंगत करण्यासाठी शाळा कॉलेजमध्ये शिकवलं जातं. तिथं ग्रंथालय आहे, तिथं मराठी शाळा आहे. म्हणजे परदेशात मराठी वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले जात आहेत. आणि माझ्या मुंबईसारख्या महत्त्वाच्या शहरात रेल्वेमध्ये जाताना भाई आगे बढो, पुढे चला, हे शब्द हरवलेले आहेत. मराठी भाषेत अनेक शब्द आपण हरवलेले दिसत आहेत. इथं बसलेल्या काही मुलांचं सोडा, पण काही मान्यवर लोकांना सुद्धा हे शब्द आठवतील असं मला वाटतंय. मला जुने काही शब्द सांगतो. आपला एक गावठी शब्द आहे करटी. इथं बसलेल्या बहुतांशी लोकांना गाण्या वगैरे ह्या गोष्टी असं माहीत असते, पण करटी हा शब्द जर या मुलांना विचारला तर ते समजणार नाही. न्यून, शिबे, अशा अनेक शब्द आहेत, जुने शब्द आहेत. ते ज्यावेळी आम्ही अगोदर चुलीवर भात शेअर करायचो त्यावेळी ते शिव वगैरे घेतले जाते आणि ती भाताची वाळण लावली जात होती. आता वाळण म्हटलं तर काय समजणार आहे? मराठी भाषा, मराठी शब्द आम्हीच आमच्याच देशात, आमच्याच राज्यात विसरत चाललोय की काय? मग आम्ही जर हे विसरत असू तर आम्ही आमच्या आईलाच विसरत असू तर आमचा उपयोग तरी काय? मित्रांनो, फक्त एकच लक्षात ठेवा, कधीही आपण आपल्या आईला विसरता कामा नये, तसंच आपल्या मराठी भाषेला ही विसरता कामा नये.